Meanwhile, a few minutes later. Meanwhile, आता हे डीमॅक AC 200चं क्रेन आहे, 200 टनचं क्रेन आहे. ही समोरची एक काच बसवली होती आणि ते एक वरती एक काच आहे कॅबिनची, तर ती एक बसवायची आहे. इथे थोडं फिनिशिंगचं काम चालू आहे. ही काचेची वरची काच आहे. तर आपण पाहू शकता हे काम झालेलं आहे. हे बघा आमच्या कामाची क्वालिटी ॲज पर OEM सारखं काम केलेलं आहे. ॲक्च्युली ही काच आहे 0.76 mm ची काच आहे, PVB लॅमिनेट ग्लास. ॲक्च्युली कंपनीची काच येते 5.76 mm ची, म्हणजे 6 mm ची. पण ॲक्च्युली आम्ही ही मोठी काच असल्यामुळे 9 mm ची साधारणपणे काच लावली आहे. त्यामुळे थिकनेस जाड होती आणि ही दीर्घकाळ टिकते. आणि ही ग्रीन काच लावली आपण पाहू शकता, जेणेकरून ऑपरेटरला रिफ्लेक्शनचा, हीटचा वगैरे त्रास होणार नाही आणि त्याला विजिबिलिटी एकदम ट्रान्सपरन्सी 100% मिळेल. जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता आपण आहोत खालापूरमध्ये, मुंबईजवळ. तर हे डीमॅग AC 200चं क्रेन आहे. त्याची समोरची एक काच बसवली होती आणि एक कॅबिनच्या वरती एक काच देत आहे, त्यात आपण बसवलेले आहे. तर आपल्यासोबत आहेत हे मशीनचे सर्व इंचार्ज आहेत, सर्व मशीनचं काम पाहतात ते आहेत. सर आपलं नाम क्या है? अच्छा, आपकी कंपनी का नाम सर? ओके सर, आपने ऑर्डर कब दिया था? और आपको अभी हम आज सुबह कितने बजे आए थे? ऑर्डर देने के बाद आपको काज कब मिल गया? काज तो आज मिला है, लेकिन अभी आपने सवेरे 8 बजे आया है यहाँ पे. अच्छा, आपका काम चालू हो गया सवेरे 8 बजे और 11 बजे के आसपास में अपना काम कंप्लीट हो गया. और आपके काम में एक्चुअली फिनिशिंग बहुत अच्छा है और ऐसा ही रहना बहुत ज़रूरी है. ओके, क्योंकि आगे आपको लोग लाइक भी करेंगे उधर देखिए और आपका काम भी आगे बढ़ेगा. काम आपका बहुत अच्छा है, मेरे को बहुत पसंद आया और लोग भी पसंद करेंगे आपके काम को. बहुत अच्छा काम, आप फिनिशिंग बहुत ज़बरदस्त आपका. और आपका ये पहले वाला कांच कितना थिकनेस का था? मेरे ख्याल से
4-5 mm का था। ओके, और अभी जो लगाया आपने 9 mm का है। ओके, हेवी ड्यूटी हो गया, Heavy duty। और स्ट्रेंथ भी उससे बढ़ गया। हाँ और आपका पहले वाला ग्रीन ग्लास नहीं था, बरोबर। क्लियर ग्लास था, ये ग्रीन ग्लास, बरोबर। ऊपर वाला भी ग्रीन ग्लास है। हाँ तो मतलब आपका हमारे काम में कोई शिकायत वो नजर आ रही है? नहीं, शिकायत नहीं, अच्छा काम किया। और आपको जो टाइम दिया था हमने डिलीवरी का, वो सही टाइम था हमारे, बरोबर, मतलब कोई प्रॉब्लम नहीं, कोई प्रॉब्लम नहीं है। आप सेटिस्फाइड है?